एक वेगळा एक्सपिरियन्स येतोय ना, असं बाहेर बसायचं. नाही तर बाहेरचं बसायला नाही वाटलं असं, पण टेंट घालून आम्ही बसलोय बघा कसं असं मस्त. वाटतंय की आम्ही पिकनिकला आलो ना. इथे तुम्हाला दाखवायचं की आम्ही इकडे बघा काय काय आणलं, किती आणलं होतं ना ते सर्वच आणलंय ना. हो. चला हे 2 पण घ्या, हे 2 पण घ्या. इथे आपण आपलं टेंट घेतो. हे ह्याच्यात आहे का, ह्याच्यात ते आहेत ना, हे घे तू. आणि ह्याच्यात आहे ना. चला जाऊया आपण. फॉलो मी. फॉलो मी. आता आपण कुठे लावणार आहे टेंट, तर आपण टेंट लावणार आहे. आपला कुट्टू झोपलाय तिकडे, बुब्बू झोपलाय. बुब्बू बुब्बू तू टेंटच्या आतमध्ये येणार. उठा उठा, चला उठा उठा. अरे पाय बी लांब करून इथे लावूया. इथे इथे लावूया, इथे छान वाटेल ना. ओके, आता आम्ही लावायला घेतो. तुम्ही बघा आम्ही कसा लावतो फटाफट आहे ना. दांड्या आहेत आणि आपलं वरती टोपी आहे आणि आपलं टेंट. क्रॉस लावलेला की कसा लावलेला आपण? क्रॉस नाही लावायचा. कसं आहे ना गेट. काय भेटलं टेंट बनवतोय टेंट. या साईडून येत. हां झालं. हे आम्हाला असं लावलं. आता त्याच्या त्या साईडून लावायचं आहे ना. तर हे स्ट्रेट टाकायचं बघा, स्ट्रेट. आणि हा प्लस बनवायचा, प्लस किंवा क्रॉस तुम्ही म्हणू शकता. एक सरळ लाईन टाकलेली आहे. आता ही अशी लाईन टाकतो आम्ही आहे ना. हे बघा इकडून एंड आहे. तर इथे बघा एवढं टेंट झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो की एंडला कसं लावतात ते. त्याच्या एंडला आहे बघा हे. तर हे जे भाग आहे, ओके, हे लावलेलं आहे बघा सर्व. आणि असं आपला टेंट उभा राहिलेला. आता वरती गाठ बांधायची ती. हे बघितलं कसं झालं ते मस्त ना. मॅम आपका डिलिव्हरी आहे न्यूड का कॅरेट सीड क्रीम. थँक्यू. आता तुमच्यासाठी आम्ही अजून एक नवीन प्रोडक्ट आणला आहे. हा प्रोडक्ट मी स्पेशली मागवला आहे कारण मला कोणातरी गिफ्ट करायचा आहे. आणि हा प्रोडक्ट बघा न्यूड कंपनीचा आहे आणि हा कॅरेट सीडपासूनच आपण बनवला गेलेला आहे. हो. हा प्रोडक्ट स्पेशली त्या माणसांसाठी आहे किंवा अशा व्यक्तींसाठी आहे जिकडे बोलतात ना एजिंग होते, वयामुळे पण एजिंग होते. आणि कधी कधी काय होतं, जास्तच आपण सनमध्ये एक्सपोज झालो, म्हणजे सूर्याच्या किरणांमध्ये आपण जास्त गेलो तर आपली स्किन एकदम ड्राय होते आणि म्हणजे एकदम म्हातारपणासारखी होते, एकदम कमी वयात श्रिंक होते किंवा व्रिंकल्स येतात. तर आपण त्याच्यासाठी हा प्रोडक्ट घेतलेला आहे. सर्वात आधी हा प्रोडक्ट बघूया आपण ओपन करून. कसा आहे प्रोडक्ट, न्यूड कंपनीचा. वा वा, पॅकेजिंग तरी बघा याची. आणि इथे याच्यात काय काय ते सर्व दिलेलं आहे, यूज वगैरे. आणि हे बघा इथे प्रोडक्ट बघा तुम्ही. सर्वात आधी इकडे प्रोडक्टची ना, प्रोडक्टचा डब्बा आणि बॉटल बघून ना तुम्ही सांगू शकता की ह्याची जी पॅकेजिंगला ना एकदम हाय क्वालिटी वापरला गेलेला आहे किंवा ह्याचा जो फ्रेग्रन्स आहे ना एकदम मस्त आहे. हा प्रोडक्ट जर तुम्ही वापराल ना, तुम्ही एक लाईन तर नक्कीच म्हणाल, लुक रेडियंट अँड युथफुल इवन इन युअर 50s. म्हणजे जरी तुमचं वय 50 असेल आणि तुम्हाला एजिंग वाटत असेल ना, तरी तुम्ही रेडियंट आणि एकदम युथफुल दिसाल. आणि त्यासाठी ॲक्च्युली हा प्रोडक्ट आहे. ज्यांना व्रिंकल्स आहे, फाईन लाईन्स आहे, एजिंग स्पॉट्स आहे आणि पिगमेंटेशन आहे, त्यांनी हा प्रोडक्ट नक्की वापरा. आणि ह्या प्रोडक्टची मेन आणि खासियत काय माहिती आहे का, ही क्रीम आहे ना 100% कॅरेट सीडनी बनवली गेलेली आहे. या प्रोडक्टमध्ये विटॅमिन ए आहे आणि विटॅमिन ए सोबत कॅरोटीन्स आहे आणि कॅरोटिनॉइड्स पण आहे. आणि हा आपला पीएच लेवल बॅलन्स करतो. आणि त्यामुळेच काय होतं माहिती आहे का, जेव्हा पीएच लेवल आपले बॅलन्स होते ना, त्यामुळे आपले व्रिंकल्स आणि आपले एज स्पॉट्स किंवा पिगमेंटेशन, ड्रायनेस, हे सर्व प्रॉब्लेम ना त्याच्यामुळे सॉल्व्ह होतात. प्रोडक्टची इन्फॉर्मेशन तर असते माणसांना, तर पण यूज कसं करायचं ते सुद्धा माहिती पाहिजे. इथे बघा आपला प्रोडक्ट घेतलेला आहे. प्रोडक्ट आपण काढूया. आणि सर्वात आधी आपल्याला जिकडे लावायचं आहे, म्हणजे आपल्याला जिकडे वाटते ना की आपली स्किन एक्सपोज झाली आहे किंवा एजिंग रिलेटेड प्रॉब्लेम त्या पर्टिक्युलर स्किनवर आहे, तर ती स्किन आहे ना पहिली तुम्ही अशी साफ करा पाण्याने, म्हणजे वॉश करा, एकदम क्लीन ठेवा. मॉर्निंगला लावा आणि नाईटला लावा त्या स्पेसिफिक जागेवर जिकडे असं तुम्हाला वाटते की एजिंग झाली आहे. कधी कधी एजिंग इकडे आपल्या फेसवरती होते किंवा आपल्या नेकवरती पण होते आणि कधी कधी आपल्या हातावर पण होते. मला प्रोडक्ट आवडण्याचं अजून एक कारण म्हणजे हा पॅराबिन आणि सल्फेट फ्री आहे आणि ISO सर्टिफाईड आहे.
हे सुटेबल फॉर ऑल स्किन टाईप आहे आणि युनिसेक्स प्रोडक्ट आहे. मेल पण यूज करू शकतो आणि फिमेल पण यूज करू शकतात. प्रोडक्टची सर्व माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईटची लिंक्स जिकडे तुम्ही हे परचेस करू शकता सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. आणि न्यूडचे हाच प्रोडक्ट नाही तर अजून खूप काही प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन लिंकवर क्लिक करून तुम्ही त्यांचे सर्व प्रोडक्ट बघू शकतात. एकदम प्रीमियम रेंजचे प्रोडक्ट्स आहेत न्यूडचे, एकदम छान आहेत वापरायला. आणि नक्की एकदा ट्राय करा. एंट्री इकडे आहे. कुत्तू लोक बघतात. कुत्तू लोकांना काय झोप आली आज वाटतं, रात्रीला जागरण केलेले वाटतं है ना. चला आणि हे बघा, हा डोर आता मी ओपन करते. ते तर दिसणार पण ते आहे त्या अगोदर हे पण राहिलेलं आहे. जाळी पण आहे. जाळी नाही हे लावायचं ना काजल अजून त्याच्यावरती, म्हणजे ते कसं क्लोज दिसतं ना. मग हे बघा, हे बघा हे दिलेलं आहे सर्व. हां आता मी बघा हा एक हँड घेतला, ह्याला लावला असं, हे बघा ह्याला लावलं आणि हा हँड मी जरा खेचून ह्याला लावलं. हे बघा वरती क्लोज झालं है ना. किती छान आहे. आणि जाळी पण आहे. ही बघ मांजर गेली आतमध्ये. कुठं? आणि बघा हे दिलेलं असतं, हे कसं टेंटमध्ये आपण लावून आतमध्ये आपण हे करू शकतो. नाही तर असा टेंट बघा उडतोय बघा हवेने. बघा चालला टेंट उडायला. काय आला? मी चादर आणलेली आहे. आणि ते मी दरवाजा बंद केल्याने तर आपला टेंट चालला पाठी. हो का? हां त्याला कसं बघा हा एंड दिलेला नाही, ह्याच्यात आपल्याला ते स्टीलचं लावून इकडून आतमध्ये टाकून म्हणजे ते फिक्स होतं, मग ते उडत नाही जास्त. चला कॅमेरा मी इथे ठेवला होता. आणि आज आम्ही इकडे नाश्त्याला काय बनवतोय? ब्रेड सँडविच. तिथं इकडे साहित्य घेतलेलं आहे बघा. 3 बटाटे घेतलेत बॉईल करून आणि स्मॅश केलेत मी. थोडीशी हळद घेतली आहे, म्हणजे बघा हे प्रमाण घेतलं आहे या स्पूनचं. थोडीशी मोहरी घेतली आहे, चवीपुरतं मीठ, जिरा घेतला आहे, गरम मसाला आणि आपल्या घरातलं लाल तिखट. आणि ते 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि थोडेसे कढीपत्ता. आणि हे मी ब्रेडचे स्लाइस घेतले. असे आपल्याला स्टफिंग ना इथे आत भरायचे म्हणून असे मी 4 असे घेतले. आणि इथे जे तुम्हाला सेट दिसतं ना हे आम्हाला सबस्क्रायबर मीटअप केलं होतं तेव्हाचं गिफ्ट आहे ना. ते मोठा बॉक्स आय गेस बदलापूर वरून दिलं होतं. कोणतं हे वालं? आय गेस. चला स्टार्ट करूया रेसिपी. आता तेल गरम झालेलं आहे, मी ह्याच्यात मोहरी टाकते. आता इथे मी कांदा आणि कढीपत्ता टाकते. चला आता नेक्स्ट. इथे मी जिरा टाकायला विसरलेली. आता थोडासा जिरा टाकते. ते कधी टाकायचं होतं? मोहरी तडतडल्यानंतर जिरा टाकायचा होता, विसरलीच टाकायला. इथे बरोबर 2 मिनिट कांदा परतवला आपण. हो, कांदा चांगला फ्राय झालाय. आता गॅस स्लो करायचा आणि सगळे मसाले टाकून घ्यायचे. हे हळद, लाल तिखट, आपला गरम मसाला आणि मीठ. गॅस स्लोच ठेवायचं नाही तर खाली लागेल. आता हे चांगलं थोडंसं असं परतून घ्यायचा मसाला. आणि आता आपण स्मॅश केलेले बटाटे टाकूया त्यात. झाली बटाट्याची भाजी. हो, बटाट्याची भाजी झाली. इथे काजलने नेहमीसारखी पिवळी भाजी न करता लालवाली केली आहे, कारण पिवळी आपण रोज खातो म्हणून कंटाळा येतो. म्हणून मला तर लालवाली आवडते अशी, मग तिने लालवाली केली. आणि हे ते ब्रेड ती बेसनच्या पिठामध्ये टाकून तिला टाकणार होती, तर मी बोललो ऑइली नको मला, तर बेसनचं पीठ पण नको, तर ती आता ते रोस्ट करणार आहे तव्यावरती. आणि हे ना असं स्मॅश करून घ्यायचं. हे बघा सर्व. हा, म्हणजे आपल्या ब्रेडच्या स्लाइसला ना असं प्लेन लागेल तो लेट. इथे बरोबर 2 मिनिटं झालेली आहे. बटाटा बघा कसा स्मॅश करून घेतलाय. आणि आपली भाजी पण रेडी आहे. जरा 2 मिनिटं परतवायची, भाजी चांगली शिजते. आपली भाजी रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. आतलं मिश्रण आपलं रेडी आहे. आता मी हे ब्रेडवर लावून घेते. थोडीशी भाजी घ्यायची आहे. आता इथे आमच्याकडे ब्रेड आणलेलं होतं, ते आमच्याकडे 8 स्लाइस उरले होते, तर त्या निमित्ताने इकडे सँडविच झाला. आणि इथे 4 सँडविच झालेले आहेत. आणि भाजी उरली तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण ती आपण चपाती सोबत खाऊ शकतो. चपाती नाही, ही भाजी मी अशीच खाणार, कारण मला अशी भाजी खूप आवडते. आता ह्याच भाजीच्या वरती ना
तुम्ही काकडी, टोमॅटो, ऑनियन पण असे स्लाइस ठेवू शकता हा काय. हो आणि मग हे तुम्ही डायरेक्ट सुद्धा खाऊ शकता, सॅलड सँडविच पण होणार आणि रोस्ट पण करू शकता आणि आपल्या किंवा त्या मशीनवरती पण तुम्ही फ्राय करू शकता है ना. आणि ह्याला जर तुम्ही बेसन लावून कोट करून त्याला टाकलं तर तो सँडविच झाला आपला आहे ना. पण कसं यांना ऑइली नको हवं होतं ना, म्हणून मी आता काय काय ते काय करता इथे रोस्ट रोस्ट रोस्ट. आता इथे आपला पॅन तापलेला आहे, मी थोडंसं ना घी टाकते इथं. आमच्याकडे कसं मस्का आणला ना आम्ही, त्यामुळे आम्ही साजूक तूप वापरतो इकडे. साजूक तूप आणि आणि मस्त थोडंसं असं तेल. हे असं ना रोल करायला मजा वाटते. तेल टाकू द्या आणि थोडंसं तेल टाकायचं. हे सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आपण. इकडे मॅडमची टिकली पडली तर मॅडम कुंकू लावायला गेली आहे. लावला हो, मांग का सिंदूर. मी स्लो गॅस ठेवलाय आता आणि तेल सुद्धा तापले. आता मी ब्रेडचे स्लाइस टाकते त्याच्यात. हा एक, हा तिसरा आणि चौथ्याला जागा नाही. हाय होईल सर. हा फर्स्ट वन असं सर जरा साईड करते. होईल ना आगे. आणि हा चौथा. कसं फ्राय आणि स्लो गॅसवरच फ्राय करायचं ह्याला. फास्ट केलं की आपले ब्रेड जळतील. आता इथे मी आपली जी टाकी भरली आहे त्याचं टाकीचं पाणी वरती सोडतो मी. इथे पाणी किती आहे? अर्धा टाक. आता बरोबर 2 मिनिटं झाली आहेत. स्लो गॅसवरच ठेवलंय आपण ब्रेड. आणि आता आपण त्याला फ्लिप करूया. बघा अरे वा, छान छान मस्त ना. स्लो गॅसवर चांगलं कुक होऊ द्यायचं. कडक झालंय बघा वरचा लेअर बघा. आता तुला माहिती आवाज येतोय, अरे आवाज येतोय. कडक झालाय मस्त. आता तुला जादूनी सर्व फ्लिप करता येतं. नाही हे बघा कसे फ्लिप केलेले आहेत जादूनी. झालेत आपले खाली. आता फक्त खाली रोस्ट व्हायचे, खाली फ्राय व्हायचे ना. हा सेम स्लो गॅसवर 2 मिनिटासाठी. मग आपण खायचं गरम गरम. आता मी याचे कटिंग करून घेते. पीस करायचे. आणि इथे बघा आम्ही ह्याच्यासोबत अजून काहीतरी खाणार आहे. म्हणजे आम्ही खाणार आहे खरवस. आज होणार आहे आमची रॉयल ट्रीटमेंट, रॉयल ब्रेकफास्ट आहे ना. खरवस पण आम्ही आणलेला आहे. या पाव किलोची मी तुम्हाला मिनिमम प्राईस सांगतो. जी मी मुंबईला घेतली तर आय गेस 60-70 रुपीजला काहीतरी. 70 रुपीजला. हां, रत्नागिरीला 80 रुपीजला पडलं. आणि हाच डब्बा जर तुम्ही कोकणी महोत्सव किंवा जे महोत्सव लागतात ना तिकडे 100 रुपयाला पडतो. म्हणजे फरक किती वाढत जातो बघा. तर तुम्ही स्मार्टली घ्या हा खरवस. आणि बेस्ट खरवस असतो तर ते आपली गाय जेव्हा फर्स्ट म्हणजे बर्थ देते ना आपल्या चाइल्डला, ते म्हणतात तेव्हाचा तो खरवस ओरिजिनल खरवस असतो. आणि गॅस हे सर्व खरवस एवढे ओरिजिनल नसतात. आणि आता कुरकुरीत आवाज येईल बघा. चला सर्व कोरियन आपण असं बाहेर खायला जाऊया ना. टेंट मध्ये आपल्या. आता इथे बघा काजल इकडे आपली प्लेट सजवते, तोपर्यंत आपण तिकडे टेंट सजवूया. इकडे तुम्ही बघू शकता टेंटला आपण बघा इकडे पाय पुसायला आपण इकडे ठेवलं, कारण असं पाय पुसून आपण आतमध्ये जाऊया ना. तेव्हा त्याच्या अगोदर आपण जे आपल्याला डेकोरेशनला लागणार आहेत हे बघा किती कामाला आले. आम्ही ट्रेनमध्ये पण आम्ही हेच वापरले होते. काजलच्या बड्डेला पण आम्ही हेच वापरले होते आणि आत्तासुद्धा टेंटमध्ये पण हेच वापरतो आम्ही. टेंटमध्ये आलेलो आहे. ओके, इथे मी आता काय हे नाही ते रात्रीचं दिसेल है ना. ओके, आलेली आहे. हे नंतर लावूया आपण हे सर्व. इथे आम्ही 2 जण नसून कुत्तू पण आहेत आमचे बाहेर. आता लाईट किती आहे ते मला समजत नाही इकडे, शेडिंग कशी आहे. पण इकडे आपली रेसिपी रेडी आहे. कुरकुरीत आहेच. आणि असं सॉस शिवाय खाऊन बघतो. लय भारी. एक नंबर खरं ना. आवडली? नक्की ट्राय करा तुम्ही पण सगळ्यांनी. एक वेगळा एक्सपिरियन्स येतो आहे ना असं बाहेर बसायचं. नाही तर बाहेरचं बसायला नाही वाटलं असं, पण टेंट घालून आम्ही बसलोय बघा कसं मस्त वाटतंय की आम्ही पिकनिकला आलोय ना. हे बघा हे उडतंय बघा.
कारण ते आपण कॉर्नरला लावला नाही ना म्हणून ते उडत आहे, पण आपण बसलो नाही तर ते असं उडणार नाही, कारण आपल्याला घेऊन ते उडणार नाही ते. इकडे खरवस बघा, वा वा केसर आहे ना मध्ये. चला पहिला पीस, चला आता टेस्ट करून बघूया आपण कसं आहे. आता मी पण टेस्ट करतो. मी बरोबर खूप टेस्टी आहे. आज आमची चंगळ झाली आहे मस्त. तुम्हाला व्लॉग कसे वाटतात, व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप मस्त, डिलिशियस एकदम मस्त आहे, भारी आहे. बाय बाय.